काय करतो श्री? ते टूल्स घेऊन कुठे चालला ते? ड्रिल आहे बेटा ती. हो. काय आहे ते? काय आहे? बूम आहे? हो का? टूल बॉक्स मधनं काय काढतो तू? हाँ, पुट इट बैक. थैंक यू. तुझी हॅट कुठे आहे? सोनू तुझी हॅट कुठे आहे राजा? तुझी हॅट कुठे आहे? कुठे आहे तुझी हॅट?